वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय मातृगणांगे यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु अस्मिन् कलशे गंगा तीर्थान्यावाहयामि कलशाय नमः गन्धपुष्पं समर्पयामि अर्पणे प्रोक्षणं पाद्यं ग्रहाणि विठललोकप्रेम समर्दो भक्त्या समर्पितं देवमा पाद्यं समर्पयामि देवाय परमात्मने गायनान्यदिया गौरा दीपो ज्योति नमोस्ते उमा महेश्वराय हरं संसारसारं भजवीन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सेतं नमामि। हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करतात। हे ते सुहासिनी करतात। हे व्रत पार्वतीनं केलं होतं। एकदा शंकर पार्वती बसले होते तेव्हा पार्वतीनं शंकराला विचारलं की सगळ्या व्रतात खूप पुण्य आणि अगदी थोडके श्रम असं कुठलं व्रत आहे आणि मी आपल्याला कुठल्या व्रतामुळे तुम्ही मला कुठल्या व्रतामुळे प्राप्त झालात हे थोडं सांगा। मग त्याने हरताळकीचं व्रत सांगितलं। हे हरताळकीचं व्रत करताना एक चौरंग मांडावा, चौरंगाभोवती सुशोभित अशी रांगोळी घालावी, कर्दळीचं त्याच्यासाठी मखर करावं। मखर आता फक्त सुशोभिततेसाठी करतात असं आम्ही म्हणतो, पण खरं त्याचं महत्व आहे की हे व्रत कुठल्या तरी औदुंबरच्या झाडाखाली वगैरे असे करायचे आणि देवीला सावळी व्हावी म्हणून ह्या कर्दळी लावायच्या असतात। पण आता ते सुशोभीकरणात मोडत आहे। त्याच्यासाठी वाण म्हणजे नारळ, तांदूळ, विडा आणि एक वर काही चिल्लर पैसे असे ठेवून हे वाण ब्राह्मणाला द्यायचं असतं। त्याच्या पूजेसाठी वाती, उदबत्ती, कापूर, गंध, अत्तर अशी सगळी तयारी, फुले, विविध तऱ्हेची फुले अशी सगळी तयारी करायची असते। श्री महागणपतये नमः। आद्यं समर्पणामि। ओम श्री महागणपतये नमः। पाद्यं समर्पणामि। एकादशं गणपति, द्वादशं तो गजानन, द्वादशैतानि नामानि त्रिसंजीवः पठनर। ओम केशवाय नमः। ओम नारायणाय नमः। ओम माधवाय नमः। आमच्या घरात पहिलीपासून हे हरितालिका व्रत चालू असा। भाद्रपद शुक्ल तृतीयेच्या निमित्तान म्हणजे आम्ही तय म्हणटा ते तये दिसा शुक्ल तृतीयेच्या निमित्तान हे हरितालिका व्रत करतात आणि हे व्रत तसे सुवासिनी बायलांनी करप असता। आमच्या घरात ते पहिलीपासून चालू असा आणि आता आमचे मिसेस तसेच आमचे सुनो ते व्रत करतात। या व्रताचे एक म्हणजे पार्वती आणि तिची दासी मिळून आपल्या मनातली जे किती इच्छा असते ती परिपूर्ण जावच्यो अशें म्हणून तेंच्यांनी महादेवाचे व्रत केले आणि ते व्रत करताना अगदी निराहार म्हणजे कितेंच न खाता कितें भक्षण न करता अशे तरेन तेंच्यांनी हे व्रत केल्लें आसा।